नमस्कार. द सिक्रेट फॉर लाईफमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. भाजी बनवण्यासाठी आपल्याला हवी आहे 2-3 हिरव्या मिरच्या, लसूण, जिरा, शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट, मुगाची डाळ आणि मेथी. ही मेथीची भाजी मी 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. सर्वप्रथम मी हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेते. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चालू करून घेऊयात. आता मी कढईला थोडंसं गरम होऊ देते. त्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकणार आहोत. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडासा हिंग टाकूया. हिंग टाकल्यामुळे भाजीला छान चव येते. त्यानंतर आपण टाकणार आहोत जिरा. जिरा छान तडतडल्यानंतर आपण टाकणार आहोत ग्रीन मिर्च आणि लसूणची पेस्ट. ग्रीन मिरची आणि लसूण चांगला परतलेला आहे. आता आपण ॲड करणार आहोत मुगाची डाळ. आपण मुगाची डाळ फोडणीमध्ये ॲड करत आहोत कारण की ती लवकर शिजावी म्हणून. तुम्ही पाहू शकता की मुगाची डाळ छान परतली गेली आहे. आता आपण याच्यामध्ये मेथी ॲड करणार आहोत, मेथी लीव्स. आता मी मेथीची पानं ॲड केली आहेत. आता आपण याला छान मिक्स करून घेऊयात. आता आपण ही भाजी 3 ते 4 मिनिट चांगली शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट मिक्स करायचा आहे आणि सर्वात शेवटी आपण मीठ टाकणार आहोत. तर मी याला छान मिक्स करून घेते म्हणजे शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये एकजीव होऊन जाईल. तुम्ही पाहू शकता की भाजी छान शिजत आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत. नमक शमक नमक शमक डाल देते हैं, नमक शमक डाल देते हैं. मीठ सर्वात शेवटी टाकण्यात आपण का टाकतो तर भाजी शिजल्यानंतर तिची क्वांटिटी कमी होते. त्यामुळे आपल्याला मिठाचा अंदाज बरोबर येतो, म्हणून मीठ हे सर्वात शेवटी टाकायचं असतं.
मी आता छान मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपली झटपट मेथीची भाजी तयार आहे. आता मी ही भाजी सर्व करते आणि मग तुम्हाला दाखवते कशी बनली आहे आपली मेथीची भाजी. खमंग अशी आपली मेथीची भाजी बनवून रेडी आहे. नक्की ही भाजी बनवा, खूप छान वास येत आहे. डाळ घालून मेथीची भाजी खूपच टेस्टी लागते. तर ही भाजी तुम्ही नक्की घरी बनवा आणि तुमचा फीडबॅक मला सांगा की कशी बनली आहे तुमची भाजी. आणि थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर का तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. बाय.